नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. याआधी आज मी वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. याआधी पण मी एक वेगळ्या प्रकारची वांग्याची भाजी बनवून दाखवली होती, ती तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली. तसं पाहिलं तर वांग्याचे अनेक प्रकारे भाजी आपण बनवू शकतो. मी सगळ्या प्रकारच्या जवळजवळ 7 ते 8 प्रकारे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वांग्याची भाजी बनवणार आहोत. पण हे आज जे आपण वांग्याची भाजी बनवलेली आहे ती आहे खारे वांगे. चला तर मग यासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. हे आपण वांगे घेतलेले आहेत, गावरान वांगे घ्यायचे. मी 3 घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या घरात किती सदस्य आहेत त्यानुसार तुम्ही वांगे घेऊ शकता. चला तर मग हे आपण छान वांगे असे छान चिरून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहे. हे दाण्याचं कूट घेतले 1 वाटी, छोटी 1 वाटी घेतलेलं आहे. आणि हे आपण तिळाचं कूट घेतलेलं आहे 1/2 वाटी. हे लसूण पाकळ्या घेतल्या 10 ते 12, आले घेतलेलं आहे, हिंग आहे 1 छोटा चमचा, जिरेपूड, धनेपूड, हळद, मीठ. पहिल्यांदा आपल्याला आले लसूण पेस्ट बनवून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला हे आले लसूण पेस्ट घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला दाण्याचं कूट, तिळाचं कूट, जिरेपूड, हे धनेपूड. अतिशय सोपी रेसिपी आहे, डब्यामध्ये घेऊन जाण्यासाठी तर अतिशय छान आहे. आणि आपल्याला टाकायचं आहे हा हिंग, यामध्ये चवीपुरतं मीठ, आपलं खारं वांग आहे म्हणून याच्यामध्ये मीठच टाकायचं आहे फक्त थोडंसं. आता हळद, हळद आपल्याला हा सगळा मसाला छान एकत्र करून घ्यायचा आहे. हा बघा आपला मसाला तयार आहे. आता आपण काय करायचं, हे जे वांगे आपण चिरून ठेवलेले आहे त्यामध्ये हा मसाला चांगला आतपर्यंत असा, हे पा हे वांगी घेतलेली आहेत आपण, त्याच्यामध्ये हा मसाला छानपैकी दाबून असा व्यवस्थित भरायचा आहे. भरपूर मसाला भरायचा छानपैकी. हे बघा छान पूर्णपैकी असं दाबून दाबून व्यवस्थित, कारण हा मसाला असा छान ह्याच्यामध्ये वांग्यामध्ये मुरला पाहिजे, कारण आपल्याला हे तेलावर परतून घ्यायचं आहे नुसतं. हे बघा आपण हे वांगे भरून घेतलेला आहे मसाला. चला आपण असे सगळे भरून घेऊया. हे बघा आपण सगळ्या वांग्यामध्ये असा छान मसाला भरून घेतलेला आहे. वांग्याची भाजी तुम्ही अनेक प्रकारे बनवू शकता, वेगवेगळे प्रकारे बनवू शकता. आणि वांगे ही अशी भाजी आहे की जी घरामध्ये कोणाला आवडत नाही असं नाही. याआधी पण मी तुम्हाला एक वांग्याची भाजी बनवून दाखवली होती, त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. अजून मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करेल. तो मी तुम्हाला बाजरीच्या एसरमध्ये म्हणजे बाजरीच्या पिठापासून जो मसाला बनवलेला आहे त्याच्या तयार केलेली ती भाजी आहे. तर ही भाजी आपण खारं वांग म्हणजे फक्त मीठ टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, बाकी काहीच टाकलेलं नाही आहे. पण तरीही ही भाजी अतिशय चवदार लागते. आणि आपण अनेक प्रकार, मी तुम्हाला अनेक प्रकार बनवून दाखवणार आहे वांग्याच्या भाजीचे वेगवेगळे अजून बरेच. चला तर मग आपण ह्याच्यामध्ये छान मसाला भरून ठेवलेला आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवूयात. आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल जरा जास्तच टाकायचं, 2 चमचे तेल. तेल छान गरम होऊ द्या. तेल तापलेलं आहे. आता आपल्याला हे वांगी सोडायचे त्याच्यामध्ये. आणि छान झाकून ठेवायचं आहे, कारण नुसत्या पाण्याच्या वाफेवरती आणि तेलाच्या ह्याच्यावरतीच आपल्याला ही वांगी शिजून घ्यायची छान. चला तर मग आपण याच्यावरती झाकण ठेवूया. आपल्याला सगळ्या वांग्यांना असं तेल लावून घ्यायचं आहे, हे खालचं फोडणीतलं तेल. अतिशय सुरेख चवदार लागते ही भाजीसुद्धा.
त्यासाठीच आपल्याला लवकर मऊ होण्यासाठी असे गावरान वांगे घ्यायचे आहेत की ज्यांनी भाजी छान होईल मऊसूत अशी। चला तर मग आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि एक चांगली वाफ आणून घेऊया। हे बघा आपले वांगे थोडेसे असे छान मऊ झालेले आहेत, हे पहा मस्तपैकी। आपल्याला याच्यामध्ये पाणी तर टाकायचं नाही आहे, पण हा मसाला जो आपला आहे तो करपणार नाही, त्यासाठी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे। थोडंसं अगदी पहा इतकंच पाणी घेतलेलं आहे, जो की सगळे मसाले वगैरे आपण ताटकीमध्ये जो मसाला कालवला होता तो एकत्र करून सगळं पाणी जेवढं आहे तेवढं घेऊन त्याचा याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण। आणि आता आपल्याला हे छानपैकी या पाण्यामध्ये अजून एकत्र एक जीव करून घ्यायचा आहे व्यवस्थित। चला तर मग अजून आपण थोडंसं झाकून ठेवू याला। हे बघा आपले वांगे छानपैकी शिजलेले आहेत, तेल चांगलं सुटलं आहे बाजूचं सगळं कढईपासून। अतिशय छान चविष्ट अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा तुम्ही। पोळीसोबत भाकरीसोबत कशासोबतही अशी तोडून खाण्यासारखी छान भाजी आहे। चला तर मग आपण ही काढून घेऊया। हे बघा आपली खारे वांग्याची भाजी तयार आहे। खारं वांगं म्हणजे जे नुसतं आपण मीठ मसाला टाकून बनवलेलं आहे। चला तर मग तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, अतिशय चवदार आणि चविष्ट लागते। आणि आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरायचं नाही आहे। आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना खूप धन्यवाद, आणि जे करायचे राहिलेले आहेत त्यांनी नक्की करा माझा व्हिडिओ बघत असताना। तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही। धन्यवाद।